Hello everyone, welcome to the channel. आज आपण बघणार आहोत टॉप इंटरव्ह्यू क्वेश्चन्स ऑन सेलेनियम. एक क्विक रिव्हिजन बघूया, सुरू करूया. सो व्हॉट इज न्यू इन सेलेनियम 4? सेलेनियम 4 मध्ये नवीन काय आहे, तर काही फीचर्स आहेत जे सेलेनियम 4 मध्ये ॲड करण्यात आलेले आहेत. ते असे की अपग्रेडेड सेलेनियम आयडी. जो आयडी होता अगोदर सेलेनियम 3 मध्ये नव्हता, आता तो रिलीव करण्यात आलेला आहे. आणि त्याचे जे ॲडॉन्स आहेत मेजर वेब ब्राउझर्स लाईक फायरफॉक्स, क्रोम यांच्यासाठी अवेलेबल करण्यात आलेले आहेत. Second आहे relative locators in Selenium 4. The new relative locators are like to left off, to right off, above, below असे जे नवीन relative locators आहेत ते इंट्रोड्यूस करण्यात आलेले आहे. To locate the web element easy. सो वेब एलिमेंट अगोदर आपण जेव्हा फाइंड आउट करत होतो लोकेटर्सच्या हिशोबाने, तर त्यात आपण आता हे न्यू रिलेटिव्ह लोकेटर सुद्धा यूज करू शकतो सेलेनियम 4 मध्ये. त्याने आपल्याला इझिली वेब एलिमेंट फाइंड आउट करता येऊ शकतं. So next आहे better window or tab management. So instead of creating a new WebDriver object for new window, we can switch to the new window or tab. जेव्हाही नवीन ओपन केलेली विंडो किंवा टॅब असेल त्याच्यावर स्विच करावं लागत होतं अगोदर, तर पहिले आपल्याला वेब ड्रायव्हर ऑब्जेक्ट क्रिएट करावा लागत होता आणि त्यानंतरच आपण स्विच करू शकत होतो. आता इन्स्टेड ऑफ क्रिएटिंग अ न्यू वेब ड्रायव्हर ऑब्जेक्ट आपण डायरेक्टली त्या टॅब किंवा विंडोवर स्विच करू शकतो. मॉडिफिकेशन इन ॲक्शन क्लासेस. सो ॲक्शन क्लासमध्ये आता काही मॉडिफिकेशन करण्यात आलेले आहेत. सो सेव्हरल मेथड्स हॅव बीन ॲडेड टू द ॲक्शन क्लासेस. काही जे मेथड्स आहे त्या ॲक्शन क्लासमध्ये आता ॲड करण्यात आलेल्या आहेत. फॉर एक्झाम्पल क्लिक वेब एलिमेंट. जी क्लिक वेब एलिमेंट आहे ती क्लिक अँड होल्ड वेब एलिमेंट, रिलीज, कंटेस्ट क्लिक वेब एलिमेंट्स, डबल क्लिक वेब एलिमेंट्स. सो प्रिव्हियसली आपण जेव्हा ही मेथड यूज करायचो तर आपण लिहित होतो की मूव टू एलिमेंट देन ऑन एलिमेंट. इथे एलिमेंट स्पेसिफाय करावं लागत होता आणि त्यानंतर डॉट क्लिक असं आपल्याला यूज करावी लागत होती मेथड. पण आता आपण डायरेक्टली क्लिक ही मेथड यूज करू शकतो आणि ब्रॅकेटमध्ये जो पण वेब एलिमेंट असेल तो आपण स्पेसिफाय करू शकतो. तर हे काही फीचर्स आहे न्यू सेलेनियम 4 मधले. नेक्स्ट टाइप्स ऑफ लोकेटर्स इन सेलेनियम. सो टाइप्स ऑफ लोकेटर्स इन सेलेनियम किती आहेत आणि कुठले आहेत ते बघूया. तो सिम्पली अन ॲड्रेस दॅट आयडेंटिफाय अ वेब एलिमेंट युनिकली विथिन अ वेब पेज. सो वेब पेज मधला जो पण वेब एलिमेंट आहे त्याला आयडेंटिफाय करण्यासाठीचा जो ॲड्रेस असतो त्याला आपण म्हणतो लोकेटर्स. आणि हे लोकेटर्स असतात कुठले कुठले. सो आय डी आहे, क्लास नेम, टॅग नेम, लिंक टेक्स्ट, पार्शल लिंक बेस, XPath, CSS सिलेक्टर आणि डॉम. यातलाही सगळ्यात जास्त यूज होणारा XPath आणि CSS सिलेक्टर आहे. सो हे लोकेटर्स आहे सेलेनियम. So next question is, what is the difference between absolute path and relative path in XPath? So single slash used to create a XPath with the absolute path. So XPath मध्ये दोन टाइप्सचे पाथ असतात. एक असतो absolute and second is the relative. Absolute जो पाथ असतो कधीही सिंगल स्लॅशने स्टार्ट होतो आणि relative जो पाथ असतो कधीही डबल स्लॅशने स्टार्ट होतो. So the XPath start with the document root node or start node and end with the desired element in web page. सो जो XPath मधला ॲब्सोल्यूट पाथ असतो तो कधीही डॉक्युमेंटच्या रूट नोडने किंवा स्टार्ट नोडने स्टार्ट होतो. पण रिलेटिव्ह पाथ बद्दल जर आपण बघायला गेलो तर जो XPath असतो तो कुठूनही डॉक्युमेंटच्या कुठल्याही भागाहून स्टार्ट होऊ शकतो आणि डिझायर एलिमेंट नोडला संपवू शकतो. नेक्स्ट टाइप ऑफ वेट अवेलेबल इन अ वेब ड्रायव्हर. सो वेब ड्रायव्हर्समध्ये कुठले टाईपचे वेट अवेलेबल आहेत, तर तीन टाईप्सचे आहेत. एक आहे इम्प्लिसिट वेट, सेकंड आहे एक्सप्लिसिटली वेट अँड लास्ट वन इज द फ्लुएंट वेट. सो इम्प्लिसिट वेट यूज टू प्रोव्हाइड अ डिफॉल्ट वेटिंग टाइम बिटवीन द each consecutive test command across the entire test script applied to all instances. So हे जे वेब एलिमेंट आहेत हे जे वेब ड्रायव्हर आहेत त्यात तीन टाइप्सचे वेट आहे. फर्स्ट वेट जो इम्प्लिसिट वेट, त्यामध्ये दोन कन्सेप्टिव्ह जे कमांड्स आहेत त्यातला जो टायमिंग आहे वेटिंग टाइम तो डिफाईन करण्यासाठी आपण इम्प्लिसिट वेट यूज करतो. आणि हा वेट जो आहे तो जे पण ऑल इन्स्टन्सेस आहेत त्या कमांड नंतरच्या त्या सर्वांना तो अप्लाइड होतो. आणि लिहिताना आपण इम्प्लिसिट वेट लिहितो ड्रायव्हर डॉट मॅनेज डॉट
टाइम आउट्स ही मेथड आहे. डॉट इम्प्लिसिटली वेट आणि तिथं आपल्याला टाइम स्पेसिफाय करावा लागतो इन ब्रॅकेट टाइम आउट आणि युनिट टाइम युनिट्स डॉट सेकंड आहे, मिली सेकंड आहे, नॅनो सेकंड आहे हा आपल्याला डिफाईन करावा लागतो. सेकंड मेथडमध्ये आपण will halt the execution till the time a particular condition is met or maximum time has been passed. So एक कंडिशन आहे पर्टिक्युलर ती एक्झिक्यूट होण्या अगोदरचा जो वेट असतो तो असतो एक्सप्लिसिट वेट किंवा मॅक्झिमम टाइम जर पास होत असेल तो ती कंडिशन ऑफर होण्यासाठी. सो ह्या वेटमध्ये जे आपण कंडिशन लिहितो फक्त त्याच पर्टिक्युलर कंडिशनला हा एक्सप्लिसिटली वेट हा ॲप्लिकेबल असतो. पण इम्प्लिसिटली वेट हा पूर्ण अप्लाइड टू ऑल इन्स्टन्सेस म्हणजे पूर्ण जे पण इन्स्टन्सेस त्या वेब पेजवर आपण डिफाईन केलेले आहेत त्याच्यासाठी अवेलेबल असतो. सो लिहिताना आपण लिहितो वेब ड्रायव्हर वेट ही एक क्लास आहे, त्याचा आपण एक ऑब्जेक्ट क्रिएट करतो आणि त्या ऑब्जेक्टमध्ये आपण वेब ड्रायव्हरचा एक रेफरन्स पास करतो प्लस आपण टाइम आउट काय तो आपल्याला पास करावा लागतो. सो वेब ड्रायव्हर वेट इज इक्वल टू न्यू वेब ड्रायव्हर वेट इन ब्रॅकेट वेब ड्रायव्हरचा रेफरन्स कॉमा टाइम आउट. Third is fluent wait, used to wait for a condition as well as a frequency with which we want to check the condition. So एक पर्टिक्युलर कंडिशन ऑकर होण्यासाठीचा हा वेट आपण यूज करतो आणि त्यात आपण एक पॉलिंग टाइम देतो ती कंडिशन चेक होत आहे का नाही ते बघण्यासाठी. सो हा पॉलिंग टाइम आपण आपल्याला इथं स्पेसिफाय करावा लागतो. लिहिताना आपल्याला लिहावं लागतं वेट इन वेट. सो ही जी वेट आहे हे इंटरफेस आहे त्याचा एक आपल्याला इन्स्टन्स क्रिएट करावा लागतो आणि तिथं आपल्याला न्यू वेटमध्ये ड्रायव्हर वेटचा जो असतो वेब ड्रायव्हरचा रेफरन्स असतो तो पास करावा लागतो. डॉट विथ टाइम आउट इन ब्रॅकेट टाइम आउट डॉट सेकंड. सो इथं टाइम आउट डॉट सेकंड्स आहे. डॉट पॉलिंग एव्हरी म्हणजे आपल्याला किती सेकंदाने ती कंडिशन पास झाली आहे का नाही ते बघायचं असेल. इथं तो टाइम्स इन नॅनो सेकंड्स हा इथं पास करावा लागतो कॉमा सेकंड्स डॉट इग्नोरिंग एक्सेप्शन डॉट क्लास. सो ह्याप्रमाणे आपण फ्लुएंट वेट हे लिहू शकतो. सो नेक्स्ट आहे हाऊ कॅन वी गेट टेक्स्ट ऑफ वेब एलिमेंट. कुठल्या वेब एलिमेंटचा जो टेक्स्ट असेल जर तो आपल्याला मिळवायचा असेल तर तो कुठली मेथड यूज केली जाऊ शकते. सो गेट टेक्स्ट ही यूज केली जाते. सो जी पण टेक्स्ट असते ती आपल्याला स्ट्रिंगच्या फॉर्ममध्ये मिळते म्हणून आपल्याला स्ट्रिंगचं एक व्हेरिएबल क्रिएट करावं लागतं आणि ड्रायव्हर डॉट फाइंड एलिमेंट बाय आणि इथं कुठल्याही लोकेटरला यूज करून आपण तो वेब एलिमेंट फाइंड करू शकतो. अँड डॉट गेट टेक्स्ट ही मेथड यूज केली जाऊ शकते. हाऊ टू सिलेक्ट द व्हॅल्यू इन ड्रॉपडाऊन. तर कुठल्याही ड्रॉपडाऊन मधली व्हॅल्यू कसं काय सिलेक्ट केली जाऊ शकते. सो युझिंग अ सिलेक्ट क्लास एक सिलेक्ट क्लास आहे ती यूज करून आपण ड्रॉपडाऊनची व्हॅल्यू सिलेक्ट करू शकतो आणि ते सिलेक्ट क्लासमध्ये 3 टाइप्सच्या मेथड्स अवेलेबल आहेत त्याच्याने आपण त्या ड्रॉपडाऊनची कुठलीही व्हॅल्यू सिलेक्ट करू शकतो. सो क्रिएट द ऑब्जेक्ट ऑफ सिलेक्ट क्लास अँड पास द वेब एलिमेंट. आपल्याला एक सिलेक्ट क्लासचा पहिले ऑब्जेक्ट क्रिएट करावा लागतो आणि त्याच्यात जे पण वेब एलिमेंट असेल ड्रॉपडाऊनचं ते पास करावं लागतं. सो त्यानंतर ऑब्जेक्ट क्रिएट केल्यानंतर आपण ह्या तिघींपैकी कुठलीही एक मेथड यूज करून ड्रॉपडाऊनची व्हॅल्यू सिलेक्ट करू शकतो आणि ह्या मेथड्स आहे सिलेक्ट बाय व्हॅल्यू, बाय विजिबल टेक्स्ट आणि बाय इंडेक्स. सो ह्या तिघींपैकी कुठलीही एक मेथड यूज करून आपण ड्रॉपडाऊनची व्हॅल्यू सिलेक्ट करू शकतो. व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन फाइंड एलिमेंट अँड फाइंड एलिमेंट्स. सो 2 मेथड्स आहे आपण लोकेटर्स बरोबर यूज करतो. एक आहे फाइंड एलिमेंट जिथं फक्त एक सिंगल एलिमेंट आपल्याला त्या करंट वेब पेजचा मिळतो आणि जो पण फर्स्ट एलिमेंट असेल तोच तो फाइंड करेल. आणि सेकंड असतो फाइंड एलिमेंट्स जिथं आपल्याला जे पण ऑल एलिमेंट्स असतात वेब पेजवरचे अवेलेबल ते सर्व आपल्याला लिस्टच्या फॉर्ममध्ये मिळतात आणि ते मिळाल्यानंतर आपल्याला ते लिस्टच्या फॉर्ममध्येच वेब एलिमेंटच्या याच्यात स्टोअर करावे लागतात. सो ऑल द मॅचिंग एलिमेंट्स विल बी फेच्ड अँड स्टोअर्ड इन द लिस्ट ऑफ वेब एलिमेंट्स. सो नेक्स्ट व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन द ड्रायव्हर डॉट क्लोज अँड ड्रायव्हर डॉट क्विट. सो क्लोजमध्ये जी करंट विंडो असते ज्याच्यावर आपण वर्क करत असतो ती क्लोज होते आणि क्विटमध्ये ज्या ऑल विंडोज असतात त्या ड्रायव्हरने ओपन केलेल्या त्या सगळ्याच क्लोज होतात. सो क्लोज इज दी
web browser currently working window or window which currently is being accessed by webdriver. आणि quick मध्ये method closes down all the windows that program has been opened. Next. So which are the relative locators introduced in Selenium 4? आपण ऑलरेडी एक फीचर म्हणून बघितलेला आहे. सो Selenium 4 मध्ये काही प्रकारचे न्यू रिलेटिव्ह लोकेटर्स हे इंट्रोड्यूस केलेले आहेत. ते म्हणजे टू लेफ्ट ऑफ, टू राईट ऑफ, अबाव, बिलो, नियर. आता हे लोकेटर्स का यूज केले जातात? सो टू लोकेट द स्पेसिफिक एलिमेंट युजिंग द इंटिट्यूट टर्म्स दॅट आर ऑफन यूज बाय युजर्स. सो हे जे लोकेटर्स आहेत वेब एलिमेंट जे असतात अवेलेबल वेब पेजवर त्यांना इझी वे लोकेट करण्यासाठी इंट्रोड्यूस केलेले आहेत. हाऊ टू हँडल द अलर्ट बॉक्स. सो अलर्ट बॉक्स जे असतात ते कसे हँडल करतात सेलेनियममध्ये. सो बेसिकली फर्स्ट अलर्ट बॉक्स काय ते बघूया. इट इज द मेसेज बॉक्स विच पॉपअप ऑन द स्क्रीन टू डिस्प्ले सम नोटिफिकेशन ऑर वॉर्निंग टू द युजर. सो कुठलीही प्रकारची वॉर्निंग किंवा नोटिफिकेशन डिस्प्ले करण्यासाठी जो पॉपअप बॉक्स आपल्याला विंडोमध्ये दिसतो किंवा डिस्प्ले होतो त्याला आपण अलर्ट बॉक्स म्हणतो. These messages called are alerts आणि alert interface is used to handle the alerts in a Selenium. So त्याच्यासाठी आपण alert interface यूज करतो आणि त्यातही 4 मेथड्स या यूज होतात. सो फर्स्ट आहे get text, second आहे dot accept, third आहे dismiss आणि last one आहे send keys. So to capture the alert message, जर alert message असेल तो कॅप्चर करायचा असेल तर आपण get text यूज करू. क्लिक ऑन ओके बटन असेल तर आपण करू accept मेथड आणि लिहिताना लिहू ड्रायव्हर डॉट स्विच टू. पहिले आपल्याला अलर्ट बॉक्सवर स्विच करावं लागेल. सो ड्रायव्हर डॉट स्विच टू डॉट अलर्ट डॉट accept. क्लिक ऑन द कॅन्सल बटन साठी ड्रायव्हर डॉट स्विच टू डॉट अलर्ट डॉट डिसमिस. Send some data to the alert box. So alert box मध्ये काही वेळेस टेक्स्ट फील्ड असतात त्याच्यात जर आपल्याला डेटा एंटर करायचा असेल तेव्हा आपण लिहू ड्रायव्हर डॉट स्विच टू डॉट अलर्ट डॉट सेंड कीज आणि सेंड कीजच्या आत आपल्याला कुठला डेटा एंटर करायचा आहे ती स्ट्रिंग आपल्याला इथं लिहावी लागेल. नेक्स्ट. सो कॅन वी हँडल अ विंडो बेस्ड पॉपअप इन अ Selenium? हा प्रश्न नेहमी इंटरव्ह्यूमध्ये विचारला जातो की आपण विंडो बेस जे असणारे पॉपअप्स ते आपण सेलेनियममध्ये हँडल करू शकतो का? तो सेलेनियम हे वेब ॲप्लिकेशन बेस्ड आहे. ते फक्त वेब ॲप्लिकेशनला सपोर्ट करतो. ते विंडो ॲप्लिकेशन जे असतात त्याला सपोर्ट करत नाही. तर त्यामुळे आपण सेलेनियमचा यूज करू शकत नाही. पण थर्ड पार्टी काही टूल्स अवेलेबल आहेत जसं काही रोबोट क्लास आहे किंवा ऑटोमॅटिक क्लास आहे. सो यांच्या थ्रू आपण जे विंडो बेस्ड पॉपअप्स आहेत ते आपण हँडल करू शकतो. सो Selenium support only web application testing. It doesn't support testing of a window based applications. However, the few third-party tools are available for handling the window-based pop-ups along with the Selenium, like robot class, authority, etc. How to capture the screenshot in a WebDriver? So WebDriver मध्ये आपण स्क्रीनशॉट कसा कॅप्चर करू शकतो. सो तिथं एक इंटरफेस अवेलेबल आहे बाय युजिंग द टेक स्क्रीनशॉट इंटरफेस आणि त्यात मेथड यूज केली जाते गेट स्क्रीनशॉट अशी. सो फर्स्ट क्रिएट द रेफरन्स ऑफ स्क्रीनशॉट. जे इंटरफेस आहे स्क्रीनशॉट त्याचा फर्स्ट आपल्याला एक रेफरन्स क्रिएट करावा लागतो आणि त्या इन्स्टंटला आपल्याला वेब ड्रायव्हर जो असतो तो टाईपकास्ट करावा लागतो. त्यानंतर गेट स्क्रीनशॉट ॲज ही जी मेथड आहे त्याच्याने आपल्याला जे पण आपण कॅप्चर केलेली जी फाईल आहे स्क्रीनशॉटची ती सेव्ह करावी लागते सोर्स फाईलमध्ये आणि त्या सोर्स फाईलहून आपल्याला डेस्टिनेशन फाईलमध्ये ती कॉपी करावी लागते. सो टेक अ स्क्रीनशॉट शॉट आणि इथं टाईपकास्ट केलेलं आहे आपण वेब ड्रायव्हरला. त्यानंतर फाईल हे एक क्लास आहे ती यूज केली जाईल. त्याच्या थ्रू आपण जी सोर्स फाईल आहे तिचा एक ऑब्जेक्ट क्रिएट करू आणि त्यामध्ये गेट स्क्रीनशॉट ॲज ह्या मेथडने आपण जी पण फाईल असेल ती सेव्ह करू. त्यानंतर फाईल युटिल्स ही सेकंड क्लास आहे त्याच्या थ्रू आपण कॉपी फाईल्स ही मेथड यूज करून
सोर्स फाईलहून आपण जो पण डेस्टिनेशन फाईलचा जो पाथ आहे इथं आपण प्रोव्हाइड केलेला आहे तिथं ती फाईल कॉपी करू. So next, what is the difference between driver.get and driver.navigates? So दोन मेथड्स आहेत Selenium मध्ये, एक .get आहे आणि सेकंड आहे .navigate. सो याच्यातला डिफरन्स काय? सो driver.get ने एक पर्टिक्युलर जो URL असेल त्याच वेबसाईटला आपण जाऊ शकतो आणि तिथं इट विल वेट टिल द पेज लोड. जोपर्यंत पूर्ण पेज लोड नाही होत तोपर्यंत तो वेट करेल. सो लिहिताना आपण न्यू ड्रायव्हर डॉट गेट आणि ब्रॅकेटमध्ये आपण URL स्पेसिफाय करू. सो ड्रायव्हर डॉट नेव्हिगेट इज यूज टू नेव्हिगेट टू द पर्टिक्युलर URL. ही पर्टिक्युलर URL ला नेव्हिगेट करण्यासाठी आपण यूज करतो अँड डज नॉट वेट टू लोड द पेज. सो पेज लोड होण्यासाठी हे वेट करत नाही, वाईल ड्रायव्हर डॉट गेट जी आहे ती पेज लोड होण्यासाठी वेट करते. सो काही कमांड्स आहेत नेव्हिगेशनच्या त्या आपण बघूया. नेव्हिगेट डॉट टू URL. सो एखाद्या स्पेसिफिक URL ला आपल्याला हेड करायचं असणार तर आपण इथं URL स्पेसिफाय करू शकतो. नेव्हिगेट डॉट रिफ्रेश. जर त्या पर्टिक्युलर पेजला रिफ्रेश करायचं असणार तर आपण नेव्हिगेट डॉट रिफ्रेश यूज करू शकतो. नेव्हिगेट डॉट फॉरवर्ड. जर ब्राउझर हिस्ट्रीमध्ये नेक्स्ट पेजला आपल्याला जायचं असणार तर नेव्हिगेट डॉट फॉरवर्ड. आणि नेव्हिगेट डॉट बॅक. जर प्रिव्हियस पेजला आपल्याला पुन्हा जायचं असणार तर आपण ही मेथड यूज करू शकतो. सो नेक्स्ट, हाऊ टू स्क्रोल डाऊन अ पेज युझिंग अ जावास्क्रिप्ट. सो जावास्क्रिप्टला यूज करून आपण स्क्रोल डाऊन कसं करू शकतो युझिंग द जावास्क्रिप्ट एक्झिक्युटर इंटरफेस. सो हा इंटरफेस यूज करून आपण करू शकतो. अँड स्क्रोल बाय मेथड टू स्क्रोल डाऊन. सो स्क्रोल बाय ही मेथड आपण यूज करू शकतो. आणि जर पर्टिक्युलर आपल्याला एखाद्या पॉईंटला जर स्क्रोल करायचं असणार तर स्क्रोल बाय आणि इथं एक्स आणि वाय ॲक्सिसचे आपल्याला पिक्सेलमध्ये डायरेक्शन किंवा पॉईंट स्पेसिफाय करावे लागतील. सो आपण ते कसं करू बघूया. ड्रायव्हर डॉट गेट त्या पर्टिक्युलर URL ला आपल्याला पहिले जावं लागेल. जावास्क्रिप्ट एक्झिक्युटर JS इज इक्वल टू जावास्क्रिप्ट एक्झिक्युटर ड्रायव्हर. सो ड्रायव्हर इथं आपण एक जावास्क्रिप्ट एक्झिक्युटरचा इंटरफेस आहे त्याचा एक इन्स्टन्स क्रिएट केला, त्याला टाइपकास्ट केला. त्यानंतर त्या इन्स्टन्सला यूज करून आपण एक्झिक्यूट स्क्रिप्ट इन ब्रॅकेट विंडो डॉट स्क्रोल बाय आणि इथं स्पेसिफाय केलं 0/350. सो हा वाय ॲक्सिसचा पॉईंट आहे तो व्हर्टिकली तो तिथपर्यंत 350 पर्यंत हा स्क्रोल डाऊन होईल. जर आपण इथं एक्स ॲक्सिसचा स्पेसिफाय केला असता तो हॉरिझॉन्टली स्क्रोल झाला असता. नेक्स्ट, हाऊ टू परफॉर्म अ माऊस मुवमेंट इन अ Selenium. Seleniumमध्ये माऊस मुवमेंट कशी आपण परफॉर्म करू शकतो. सो युझिंग अ ॲक्शन क्लास. Create an instance of action class and pass a driver to it and then use the available commands. So action class आहे ज्याचा आपल्याला पहिले इन्स्टन्स क्रिएट करावा लागेल आणि ड्रायव्हरला तिथं पास करावं लागेल आणि त्यानंतर आपण ॲक्शन क्लासच्या जे आपण कमांड्स आहे त्या यूज करू शकतो. ह्या कमांड्स आहेत डबल क्लिक, क्लिक अँड होल्ड, ड्रॅग अँड ड्रॉप, मूव टू द एलिमेंट अँड कॉन्टेक्स्ट क्लिक. सो डबल क्लिक ही डबल क्लिक करण्यासाठीची आहे. क्लिक अँड होल्डमध्ये आपण लॉंग टाईम त्या माऊसला क्लिक करू शकतो विदाउट रिलीजिंग दी टॅब. नेक्स्ट ड्रॅग अँड ड्रॉप. एखादा पर्टिक्युलर एलिमेंट असेल त्याला एका पॉईंटहून दुसऱ्या पॉईंटला जर ड्रॉप करायचं असेल ड्रॅग करून तर त्याच्यासाठी आपण ड्रॅग अँड ड्रॉप ही यूज करू शकतो. मूव टू द एलिमेंट. एखाद्या पर्टिक्युलर एलिमेंटला किंवा पॉईंटला आपल्याला मूव्ह करायचं असणार त्याच्या सेंटर ऑफ एलिमेंटला त्यावेळेस आपण मूव्ह टू द एलिमेंट ही यूज करू शकतो. कॉन्टेक्स्ट क्लिक. जिथं आपल्याला राईट क्लिक करायचं असणार माऊसवर त्यावेळेस आपण कॉन्टेक्स्ट क्लिक यूज करू शकतो. हाऊ टू माऊस ओव्हर द वेब एलिमेंट. सो माऊस ओव्हर आपण कसं करू शकतो. सो आपल्याला फर्स्ट ॲक्शनचा एक इन्स्टन्स क्रिएट करावा लागेल ज्यात आपण ड्रायव्हर पास करू आणि त्यानंतर त्या इन्स्टन्सला घेऊन ॲक्शन्स डॉट मूव टू द एलिमेंट म्हणजे ही मेथड यूज करू आणि तिथं आपण तो एलिमेंटचा जो लोकेटर असेल तो स्पेसिफाय करू आणि त्यानंतर डॉट परफॉर्म ही मेथड यूज करू.
what are the different methods available in action class? So जे action class आहेत त्यात कुठल्या methods available आहेत. तर 2 टाइप्सचे इव्हेंट्स आहेत ॲक्शन क्लासच्या अंडर. फर्स्ट आहे माऊस इव्हेंट अँड सेकंड आहे कीबोर्ड इव्हेंट्स. माऊस इव्हेंट म्हणजे माऊस थ्रू ज्या आपण ॲक्शन्स परफॉर्म करू शकतो त्या, आणि कीबोर्ड एलिमेंट्स म्हणजे आपण कीबोर्ड थ्रू ज्या ॲक्शन्स परफॉर्म करू शकतो त्या. सो त्या आहे क्लिक वेब एलिमेंट, डबल क्लिक वेब एलिमेंट, क्लिक अँड होल्ड, ड्रॅग अँड ड्रॉप, मूव्ह टू द एलिमेंट, कॉन्टेक्स्ट क्लिक, ड्रॅग अँड ड्रॉप बाय आणि मूव्ह बाय ऑफसेट. कीबोर्ड इव्हेंट्स, सो त्याच्या मेथड्स आहेत की डाऊन, मॉडिफायर की. जर आपल्याला एखादी की प्रेस करून ठेवायची असणार तर आपल्याला इथं मॉडिफायर की आपल्याला स्पेसिफाय करावी लागेल. सेंड कीज इनटू कीज टू सेंड. सो आपल्याला जर एखाद्या टेक्स्ट बॉक्समध्ये जर एखादी की किंवा एखादा स्ट्रिंग जर सेंड करायचं असणार तर आपण सेंड की यूज करू शकतो, किंवा कुठलीही की जर आपल्याला टाईप करायची असणार ती की अप परफॉर्म अ मॉडिफायर की रिलीज. सो एखादी की असेल तिला आपल्याला जर प्रेस केलेली आहे आणि तिला रिलीज करायची असणार तर आपण की अप ही मेथड यूज करू शकतो. हाऊ टू अपलोड अ फाईल इन सेलेनियम वेबड्रायव्हर. सो सेलेनियम वेबड्रायव्हरमध्ये आपण फाईल कसं का अपलोड करू शकतो युझिंग सेंड कीज ऑर रोबोट क्लास मेथड. सो 2 टाईपने आपण करू शकतो, सेंड कीज मेथड किंवा रोबोट क्लासच्या ज्या मेथड आहे त्याच्याने. सो स्टेप्स आहेत. लोकेट द टेक्स्ट बॉक्स. पहिले आपल्याला जिथं फाईल अपलोड करायची आहे तो टेक्स्ट बॉक्स हा लोकेट करावा लागेल. अँड सेट द फाईल पाथ युझिंग सेंड कीज. आणि मग त्यानंतर ती जी फाईल असेल तिचा जो पाथ असेल तो सेंड कीजमध्ये रेफर करावा लागेल. अँड देन क्लिक ऑन सबमिट बटन, आणि त्यानंतर आपण सबमिट बटनवर क्लिक करू शकतो. सो मेथड ही अशी लिहिण्यात येईल की ड्रायव्हर डॉट फाइंड एलिमेंट आणि बायमध्ये आपण लोकेटर स्पेसिफाय करू आणि त्याला वेब एलिमेंटच्या अपलोडमध्ये आपण सेव्ह करू. सो अपलोड डॉट सेंड कीज, आणि इथं आपल्याला त्या अपलोड फाईलचा एक जो पाथ असणार आहे तो स्पेसिफाय करावा लागेल. हाऊ कॅन स्विच बिटवीन द फ्रेम्स. आता 2 फ्रेम्समध्ये आपण स्विच कसं काय करू शकतो ते बघूया. सो तिथं वेगवेगळ्या प्रकारच्या मेथड्स अवेलेबल आहे. त्या आहेत बाय युझिंग अ फ्रेम इंडेक्स. सो फ्रेम इंडेक्सने बाय युझिंग द नेम ऑफ द फ्रेम, जर फ्रेमची नेम स्पेसिफाय असेल त्याच्या थ्रू वेब एलिमेंट ऑब्जेक्ट, त्या वेब एलिमेंट ऑब्जेक्टला आपल्याला स्पेसिफाय करावे लागेल, किंवा आपल्याला जर मेन ऑब्जेक्ट विंडोवर जर स्विच करायचं असणार तर डॉट डिफॉल्ट कंटेंट ही जी आपली मेथड आहे ती यूज करावी लागेल. सो ती असं असणार आहे की ड्रायव्हर डॉट स्विच टू डॉट फ्रेम, आणि इथं फ्रेमच्या इथं आपल्याला इंडेक्स नंबर स्पेसिफाय करावा लागेल. नेम ऑफ फ्रेममध्ये आपल्याला नेम स्पेसिफाय करावा लागेल. वेब एलिमेंट ऑब्जेक्टमध्ये आपल्याला वेब एलिमेंट जो असेल तो स्पेसिफाय करावा लागेल. आणि ज्यावेळेस आपण डिफॉल्ट जी किंवा मेन जी विंडो असेल तिथं स्विच करत असणार तेव्हा ड्रायव्हर डॉट स्विच टू डॉट डिफॉल्ट कंटेंट ही मेथड यूज करावी लागेल. हाऊ टू हँडल दी विंडो और टॅब्स ऑर ब्राउझर इन सेलेनियम. सो विंडो किंवा टॅब्स ज्या असतात ओपन ब्राउझरमध्ये त्यांना आपण कसं काय हँडल करू शकतो. So web application have multiple tabs or windows open. Selenium assign each window or tab a unique ID which is called as a window handle. आता प्रत्येक ओपन जी टॅब किंवा विंडो असते त्याच्यासाठी एक युनिक आयडी असतो अवेलेबल, त्याला आपण विंडो हँडल म्हणतो. Selenium uses the ID to switch control among the windows. आणि तीच जी युनिक आयडी असते त्याच्याच थ्रू आपण Selenium थ्रू एकाहून दुसऱ्या विंडोला स्विच करू शकतो. तर ते कसं करणार, जर सिंगल विंडो असेल तर आपण लिहू गेट विंडो हँडल ही मेथड, आणि जर मल्टिपल विंडो असतील तर त्या विंडोज ओपन असलेल्यासाठी आपण यूज करू गेट विंडो हँडल्स ही मेथड. सो गेट विंडो हँडलमध्ये फक्त आपल्याला एक सिंगल स्ट्रिंग मिळेल, ती आपण सिंगल स्ट्रिंग व्हेरिएबलमध्ये स्टोअर करू शकतो. आणि जर गेट विंडो हँडल्स आपण यूज केलं तर आपल्याला एक सेट मिळेल. आता इथं सेटच का मिळेल, कारण की प्रत्येक विंडोला एक युनिक आयडी असतो आणि सेटमध्ये ही डुप्लिकेट व्हॅल्यू ह्या स्टोअर होत नाही, म्हणून आपल्याला सेट मिळतं. आणि ह्या सेटला आपण स्ट्रिंग फॉर्ममध्ये सेव्ह करत असतो. सो
इथं आपल्याला एका विंडोहून दुसऱ्या विंडोवर कसं स्विच करता येणार असणार आहे, तो आपल्याला पहिले त्या विंडोचा हँडल आपल्याला पहिले मिळवावा लागेल. सो ड्रायव्हर डॉट गेट विंडो हँडलने आपल्याला तो हँडल मिळेल. त्यानंतर ड्रायव्हर डॉट स्विच टू विंडो आणि इथं तो हँडलला स्पेसिफाय करावा लागेल. त्यानंतर आपण त्या पर्टिक्युलर विंडोला स्विच करू शकतो. हाऊ टू स्विच टू द न्यूली ओपन विंडो. सो जी नवीन ओपन विंडो आहे त्याच्यामध्ये आपण मेन विंडोहून कसं स्विच करू शकतो. सो फर्स्ट आपल्याला जी करंट विंडो आहे त्याचा एक हँडल असणार आहे, तो आपल्याला एका स्ट्रिंगमध्ये स्टोअर करावा लागेल. त्यानंतर गेट न्यूली ओपन विंडोज हँडल्स. सो नवीन ज्या ओपन विंडोज आहे त्यांचे हँडल्स आपल्याला सेटमध्ये स्टोअर करावे लागतील. गेट ऑल विंडोज हँडल आणि मग यूज फॉर लूप टू इटरेट अँड स्विच. मग त्यानंतर आपल्याला एक लूप यूज करावा लागेल, फॉर लूप. त्याच्या थ्रू आपण इटरेट करू शकतो आणि स्विच करू शकतो. तर ते असं की सेटमध्ये आपल्याला स्ट्रिंग फॉर्ममध्ये ज्या ऑल विंडोज आहे त्यांचे हँडल्स स्टोअर करावे लागतील. त्यानंतर फॉर हा लूप स्पेसिफाय केला. स्ट्रिंग हँडल्स आणि विंडो हँडल्स याच्यामध्ये आपण इटरेट केलं. इफ हँडल्स डॉट नॉट इक्वल टू करंट विंडो हँडल, जी आपली करंट विंडो हँडल आपण इथं स्पेसिफाय केलेली आहे, जर ती नसेल तर ड्रायव्हर डॉट स्विच टू विंडो हँडल, मग आपली जी असेल विंडो त्या हँडलला स्विच करेल. ह्या प्रकारे आपण नवीन ओपन झालेल्या विंडोला स्विच करू शकतो. हाऊ टू सिलेक्ट ऑप्शन फ्रॉम ड्रॉपडाऊन युझिंग अ वेब ड्रायव्हर. सो वेब ड्रायव्हरमध्ये आपण ड्रॉपडाऊनमध्ये सिलेक्शन कसं काय करू शकतो व्हॅल्यूजचं. तर बाय युझिंग अ सिलेक्ट क्लास यूज करून आपण करू शकतो. त्यात काही प्री डिफाईन्ड मेथड्स आहेत, त्या आहे बाय इंडेक्स, बाय व्हॅल्यू आणि बाय विजिबल टेक्स्ट. ह्या तीन ज्या मेथड्स आहे त्या यूज करून आपण ड्रॉपडाऊन मधली कुठलीही व्हॅल्यू सिलेक्ट करू शकतो. सो विच आर कॉमन एक्सेप्शन वी गेट इन अ सेलेनियम वेबड्रायव्हर. वेबड्रायव्हरमध्ये खूप सारे कॉमन एक्सेप्शन्स असतात आणि हा खूप IMP प्रश्न आहे, इंटरव्ह्यूमध्ये खूप वेळा विचारला जातो. फर्स्ट आहे एलिमेंट नॉट व्हिजिबल. तर त्यात काय होतं की जो एलिमेंट डॉमवर प्रेझेंट आहे पण तो व्हिजिबल नाही, तो हिडन एलिमेंट आहे, त्याच्यासाठी जे आपल्याला एक्सेप्शन मिळतं ते असतं एलिमेंट नॉट व्हिजिबल. Next, no such element exception. So WebDriver is unable to identify the element during the runtime. So प्रोग्राम रन करताना जर कुठला एलिमेंट वेब ड्रायव्हरला आयडेंटिफाय होत नसेल किंवा भेटत नसेल तर नो सच एलिमेंट हे एक्सेप्शन मिळतो. एलिमेंट नॉट सिलेक्टेबल. सो ऑल्दो an element is present on a DOM, it may be disabled or cannot be clicked or selected. So maybe element हा present असेल DOM वर but it may be disabled, तो disable असू शकतो. cannot click करता येऊ शकणारा नसेल किंवा already selected असेल त्यावेळेस element not selectable exception आपल्याला मिळतं. Invalid selector exception. Selector used to find an element does not return a web element. जो वेब एलिमेंट आपण लोकेटर आपण ज्याच्या थ्रू वेब एलिमेंट फाइंड करायचा प्रयत्न करत आहोत, जर तिथं आपल्याला कुठलाही एलिमेंट मिळत नसेल त्यावेळेस इनव्हॅलिड सिलेक्टरचं एक्सेप्शन आपल्याला मिळतं. फॉर एक्झाम्पल CSS सिलेक्टर और XPath expression is used which is either invalid or did not select any web element. तर आपण जो पण लोकेटर यूज करतो, फॉर एक्झाम्पल CSS सिलेक्टर और XPath, त्याच्यात जर आपण इनव्हॅलिड एलिमेंट दिला किंवा तो एलिमेंट जर सिलेक्ट नसेल तर त्यावेळेस आपल्याला इनव्हॅलिड सिलेक्टर एक्सेप्शन मिळतो. नो सच फ्रेम एक्सेप्शन. So WebDriver is switching to invalid frame which is not available. जर ती फ्रेम अवेलेबल नसेल आणि तिथं जर WebDriver स्विच करायचा प्रयत्न करत असणार तर नो सच फ्रेम एक्सेप्शन मिळणार. नो सच विंडो एक्सेप्शन when WebDriver is switching to invalid window which is not available. So जर एखादी विंडो ती अवेलेबलच नाही आणि WebDriver जर त्याच्यावर स्विच करायचा प्रयत्न करत असणार त्यावेळेस नो सच विंडो एक्सेप्शन येतात. नो अलर्ट प्रेझेंट एक्सेप्शन. ज्यावेळेस कुठला अलर्ट असेल तो प्रेझेंटच नसणार आणि तिथं वेब ड्रायव्हर स्विच करायचा प्रयत्न करत असणार त्यावेळेस नो अलर्ट प्रेझेंट एक्सेप्शन मिळतं. वेब ड्रायव्हर एक्सेप्शन. द वेब ड्रायव्हर इज परफॉर्मिंग द ॲक्शन इमिजिएटली आफ्टर क्लोजिंग द ब्राउझर. जर ब्राउझर क्लोज झालेला आहे आणि त्यानंतर जर इमिजिएटली वेब ड्रायव्हर कुठली ॲक्शन परफॉर्म करत असणार त्यावेळेस आपल्याला वेब ड्रायव्हर एक्सेप्शन मिळतो. स्टेल एलिमेंट रेफरन्स एक्सेप्शन्स.
the reference element is no longer present on DOM page. So DOM page वर पहिले हा एलिमेंट प्रेझेंट होता, पण आता तो पुन्हा प्रेझेंट नाहीये आणि त्याचा रेफरन्स हा चुकीचा आहे. त्यावेळेस आपल्याला स्टेल एलिमेंट रेफरन्स हा एक्सेप्शन मिळतो. Session not found exception. The driver is performing the action after quitting the browser. So browser quit केल्यानंतर जर ड्रायव्हर ॲक्शन परफॉर्म करत असणार इमिजिएटली तर आपल्याला सेशन नॉट फाउंड हे एक्सेप्शन मिळतं. आता सेशन नॉट फाउंड एक्सेप्शन अँड वेब ड्रायव्हर एक्सेप्शन हे दोघेही जवळपास सेमच आहे. टाइम आउट एक्सेप्शन. The command did not complete in enough time. जो टाइम आपण स्पेसिफाय केलेला आहे वेटसाठीचा जर त्याच्यामध्ये जर ते कमांड कंप्लीट होत नसणार तर आपल्याला टाइम आउट एक्सेप्शन मिळतो. फॉर एक्झाम्पल वेब एलिमेंट डिड नॉट डिस्प्ले इन स्पेसिफाईड टाइम. तर वेब एलिमेंट आपल्याला त्या स्पेसिफाईड टाइममध्ये डिस्प्ले नाही झाला, त्या कंडिशनमध्ये आपल्याला टाइम आउट हे एक्सेप्शन मिळू शकतं. सो डिफरन्स बिटवीन असर्ट ऑर व्हेरीफाय इन सेलेनियम. सो असर्ट आणि व्हेरीफाय मधला डिफरन्स काय सेलेनियम मध्ये आपण ते बघूया. द असर्ट टर्मिनेट्स द एक्झिक्युशन ऑफ कोड whereas व्हेरीफाय मार्क्स द स्टेप ॲज फेल बट कंटिन्यू द एक्झिक्युशन ऑफ कोड. ज्यावेळेस आपण असर्ट यूज करतो त्यावेळेस जर ती फेल झाली ती स्टेप तर तो पूर्ण एक्झिक्युशन ऑफ कोड जे असतं ते तिथं स्टॉप होतं. पण जेव्हा आपण व्हेरीफाय ही कमांड यूज करतो त्यावेळेस जरी ती स्टेप फेल झाली तरी पण पुढचे जे कोड्स असतात ते कंटिन्यू एक्झिक्यूट होत असतात. What is a null pointer exception? So null pointer exception काय आहे? So it is a runtime exception. ज्यावेळेस आपण प्रोग्राम रन करतो त्यावेळेस आपल्याला एक्सेप्शन मिळतात. It occurs when an uninitialized object is attempt to be accessed or modified. ज्यावेळेस कुठला एखादा ऑब्जेक्ट आहे ज्याला आपण इनिशियलाइज नाही केलेला आहे आणि आपण त्याला ऍक्सेस करायचा प्रयत्न करत असणार तर आपल्याला नॉन पॉइंटर एक्सेप्शन असं म्हणतात. इन सिम्पल लँग्वेज वी फॉरगॉट टू इनिशियलाइज अ वेब एलिमेंट अँड ट्राय टू यूज इट. आता एखादा वेब एलिमेंट असेल किंवा ड्रायव्हर असेल त्याला आपण इनिशियलाइजच नाही केला आणि त्याला डिरेक्टली आपण यूज करायचा प्रयत्न करत असणार त्यावेळेस आपल्याला नल पॉइंटर एक्सेप्शन मिळतो. What is a stale element reference exception in a Selenium? Already आपण बघितलं आहे. This exception occurs when a web element has been deleted entirely or element is no longer attached to the DOM. आता DOM मध्ये जर तो ऑलरेडी पहिले प्रेझेंट होता त्यावेळेस आपण स्क्रिप्ट लिहिली होती पण नंतर काही झालं आणि तिथून तो एलिमेंट डिलीट करण्यात आला किंवा आता तो तिथं त्या वेब पेजला अटॅच नाहीये त्यावेळेस आपण त्याला ऍक्सेस करायचा प्रयत्न केला त्या पर्टिक्युलर पेजवर तर त्यावेळेस आपल्याला स्टेल एलिमेंट रेफरन्स एक्सेप्शन हे मिळतं. एक क्विक रिवाइज बघूया रिव्हिजन. सो खूप वेळा इंटरव्ह्यू मध्ये हा प्रश्न विचारला जातो की पर्टिक्युलर जे दिलेले आहेत ते इंटरफेस आहेत, क्लास आहेत की मेथड्स आहेत. आज आपण ते बघूया. सो वेब ड्रायव्हर आणि वेब एलिमेंट हे दोघेही इंटरफेस आहेत. क्लासमध्ये बघायला गेलं तर बाय, सिलेक्ट, क्रोम ड्रायव्हर, ब्राउझर्सच्या जे पण ड्रायव्हर्स आहेत, फायरफॉक्स ड्रायव्हर, एक्सेप्शन ई ही सुद्धा क्लास आहे. वेटच्या वेळेस बघायला गेलं तर वेट हे इंटरफेस आहे आणि फ्लुएंट वेट आणि वेब ड्रायव्हर वेट हे दोघेही क्लास आहेत. टाइम आउट्स ही इंटरफेस आहे आणि जर कॅपिटल नसणार टी स्मॉल असेल त्यावेळेस टाइम आउट्स ही मेथड आहे. अलर्ट हे इंटरफेस आहे आणि त्याच्या अंडर असलेले मेथड्स आहेत एक्सेप्ट, डिसमिस, सेंड कीज, गेट कीज. ऍक्शन म्हटलं तर हे इंटरफेस आहे. ऍक्शन्स म्हटलं तर ही क्लास आहे आणि त्याच्या अंडर ज्या मेथड्स आहेत त्या ड्रॉप अँड ड्रॉप, मूव्ह टू एलिमेंट, कंटेस्ट क्लिक, डबल क्लिक आणि क्लिक अँड होल्ड मेथड. टेक स्क्रीनशॉट हे इंटरफेस आहे. आपण जर हे यूज करताना ज्या क्लासेस यूज करतो ते फाईल आणि फाईल युटिल्स आहे आणि ज्याच्यात आपण मेथड यूज करतो ती आहे गेट स्क्रीनशॉट्स. आता जावास्क्रिप्ट एक्झिक्युटर हे सुद्धा इंटरफेस आहे कारण आपण ड्रायव्हर इथं टाइपकास्ट करतो आणि एक्झिक्यूट स्क्रिप्ट आणि स्क्रोल ही जी आहे ही मेथड आहे. सो ह्याप्रमाणे हे क्लास आणि इंटरफेस आणि मेथड्स आपण लक्षात ठेवू शकतो ज्या तुम्हाला इंटरव्ह्यूला खूप कामाला येऊ शकतात. व्हिडिओ बघून जर तुम्हाला थोडीही हेल्प झाली असणार तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा QA वर्ल्ड चॅनल. थँक्यू.